हाय गाईज, नमस्कार मित्रांनो, मी संजय जोशी. वेलकम टू माय चॅनल गो टू टुरिंग. मित्रांनो, मी सध्या जर्मनीच्या टूरवरती आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. बरेच तुम्ही व्हिडिओ पण याच्या आधी तुम्ही पाहिलेले असतीलच आणि त्याच्या लिंक्स पण मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोच आहे. मी आत्ता जर्मनीमधून 2 दिवसांनी आलो आहे, बेल्जियममध्ये आलेलो आहे. तर बेल्जियममध्ये गेंट या शहरामध्ये आलेलो आहे आणि गेंट शहर पर्यटनासाठी उत्कृष्ट असं स्थळ आहे. गेंट आणि ब्रुजमध्ये तर आम्ही गेल्या वेळेस आलेलो होतो 2020मध्ये. मी टूर केलेली आहे तिथली. तर गेंटची यावेळेस मी केली अँड दिस इज रिअली अमेझिंग. आणि मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार, आज शनिवार आहे. गुरुवारी त्यांचा ऑस्पिशियस डे होता काहीतरी, त्याच्यामुळे त्यांना सुट्टी होती या लोकांना इथे. आणि शुक्रवारची एक दिवस सुट्टी टाकून ही लोक सॅटर्डे संडे त्यांच्याकडे 5 days वीक असतोच. त्यामुळे यांना असंही ते शुक्रवारी दुपारच्या नंतर सुट्टीच्या मूडमध्ये असतात. त्याच्यामुळे प्रचंड गर्दी आहे. मी तुम्हाला दाखवतो आजूचा नजारा कसा आहे. इथे सगळे हॉटेल्स आहेत. हॉटेल सगळे फुल आहेत, बसायला जागा नाही आहे. आणि ही संध्याकाळची वेळ आहे. छान वारं सुटलेलं आहे, थंडगार वारं. ॲक्च्युली आता समर चालू आहे इकडे आणि हा आठवडा खूप हॉट आहे या ठिकाणी. आज आणि उद्या टेम्परेचर खूप जास्त असणार आहे, पण संध्याकाळी थोडंसं लोकांना आज रिलीफ मिळालेलं आहे या ठिकाणी. तर ट्राम येते बघा, इथं कनेक्टिव्हिटी खूप सुंदर आहे बसेसची आणि ट्रामची. यूट्यूब चॅनलसाठी शूट करतोय असं लक्षात आल्यावर काही यंगस्टर्स असे गेस्चर देत असतात. इकडे बघू शकता मित्रांनो तुम्ही, इट्स रिअली हॅपनिंग स्ट्रीट हिअर ओवर. सगळे रेस्टॉरंट्स फुल आहेत. Everybody is enjoying here beer, wine and frieds म्हणजे चिप्स. हे लोक एन्जॉय करतात तिथे खूपच. I've been crying all day 'cause I have big problems. No one told me that growing up was so hard. I just need to escape for a moment. Somewhere. I've been crying all day 'cause I have big problems. No one told me that growing up was so hard. मित्रांनो, बेल्जियम म्हटलं की इथली बियर आली. बेल्जियन बियर फेमस आहे इथली. वॅफल्स आणि चॉकलेट्स. आणि बेल्जियन चॉकलेट्स तर वर्ल्ड फेमस आहेत. हॅलो. Do you want a bag? Yeah. Can I get this? Yes. Yeah. Mixed. Yeah, mixed. For 10 or 15 euro? 15 euro. 15 euro. Are you making waffles too? Yes, we do. Acha. Okay. Can I get a waffle? Waffle is finished. Finished? Yeah, the iron Okay, is okay. cold, is it? Oh. It's a marmalade of fruit baked in the oven with Arabic gum, a natural product from the acacia tree. Okay, okay. The purple ones are the original ones, a mixture of red fruit, like strawberry, raspberry, violets, all together. These we make here in Ghent for more than 200 years, so these are the original ones. Then we also have strawberry, lemon and apple taste. Here you have a mix, Yeah. everything in it. Mixed. A mixed bag. Yeah. Yeah, thanks for the discount. Yeah. Thank you. बाकी तुम्हाला इथं ज्वेलरी बघायला मिळेल इथं भरपूर.
इमिटेशन ज्वेलरी प्रकार असतो ना, इमिटेशन ज्वेलरी तशा टाईप्स आहे. बाकी क्रॉकरी वगैरे इथं गिफ्ट आर्टिकल असे भरपूर असतात तिथे. इंडियन मसाला, तंदुरी करी ग्रिल. मित्रांनो, इथूनच मी काल बोट टूर केलेली होती. तर याचं मी सगळं शूट केलेलं आहे. अंडर प्रोसेसिंग आहे. सो होप सो लवकरच मला बघायला मिळेल. समोर तुम्हाला दिसतोय तो कॅसल आहे, कॅसल ऑफ काउंट्स. तर तिथले पण काही शूट केलेलं आहे मी, फोटोज आणि व्हिडिओज काही केलेले आहेत. तर त्याची पण कंप्लीट स्टोरी म्हणून मी तुम्हाला प्रेझेंट करणार आहे लवकरच, पुढच्या काही दिवसांमध्ये. ती पण तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही कॅसल बघा. हा मित्रांनो, आपण आता वळूयात कॅनलकडे. कॅनलकडे कसा माहोल आहे तो बघूया. एन्जॉय, बाय. मित्रांनो, असं वातावरण पाहिलं की कुणालाही वाटेल की इथं बसावं, 2 घोट घ्यावेत वाईनचे किंवा बिअरचे, थोडा मंच करावा, असं तर नक्की कुणालाही वाटेल. मित्रांनो, वेटिंग आहे, वेटिंग. हॉटेलमध्ये बसायला जागा नाही, वेटिंग आहे, वेटिंग. आज थोडी फुल गर्दी आज. हा भाऊ ऑलरेडी नील आर्मस्ट्रॉंग झालेला आहे. इट्स अ गोल्डन इव्हनिंग. यू कॅन सी बिहाइंड मी. You can see people are partying on boat also. Guys, spend some few moments more and enjoy this romantic evening. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.